आपल्याकडे एक पेशंट आला होता. त्या पेशंटला आपण सुपाइन पोझिशनने झोपवलं. सुपाइन पोझिशनने झोपवल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की हार्ट इज लोकेटेड फ्रॉम सेकंड टू सिक्स्थ रिब, दुसऱ्या ते 6व्या रिब पर्यंत आपलं जे हार्ट आहे तर ते हार्ट प्रेझेंट आहे. मग आपण काय केलं की स्किन जे आहे तर त्या स्किनवर आपण एक सेक्शन जो आहे तर तो सेक्शन घेतला, स्किनला कट केलं दुसऱ्या रिब पासून तर 6व्या रिब पर्यंत. मग आपण स्किनला काय केलं, स्किनला बाजूला केलं. स्किनला बाजूला केल्याच्या नंतर आपल्याला खाली असणारा कनेक्टिव्ह टिश्यू आणि आपल्या थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये प्रेझेंट असणाऱ्या रिब्स आणि स्टर्नम जो आहे तर तो आपल्याला क्लिअर कट दिसायला लागला. नाउ वी हॅव टू सेपरेट दॅट स्टर्नम, त्याला सेपरेट करावं लागणार आहे. मग स्टर्नम जो आहे तर त्या स्टर्नमला आपण काय केलं की सेंटरला त्याच्यामध्ये त्याला कट केलं आणि कट केल्याच्या नंतर तो जो स्टर्नम आहे तो काय केला आपण पूर्णतः फाकवला. स्टर्नम फाकवल्याच्या नंतर आता आपल्याला दिसणार आहे ते म्हणजे आपले लंग्स आणि एक्झॅक्टली त्या दोन लंग्सच्या मध्यभागी देयर इज अ प्रेझेन्स ऑफ हार्ट. तिथे ते हार्ट जे आहे तर ते हार्ट प्रेझेंट असणार आहे. जनरली आपण जर विचार केला तर हार्टचा जो रंग आहे दॅट इज अ रेडिश ब्राऊन, डार्क रेड कलरचा हार्ट जे आहे रेडिश ब्राऊन कलरचं, तर ते रेडिश ब्राऊन कलरचा हार्ट आपल्याला दिसायला पाहिजे. बट व्हेन वी एक्सपोज द हार्ट इज व्हाईटिश इन कलर. हार्टचा रंग कसा दिसणार आहे तुम्हाला हार्टचा रंग पांढरट दिसणार आहे. सो यू गेट कन्फ्युज की हार्ट पांढऱ्या रंगाचं कसं झालं. तर हार्टचा ऍक्च्युली कलर पांढरा नसतो, तो जो व्हाईटिश पोर्शन दिसतो तुम्हाला हार्टवर दॅट इज द पेरिकार्डियम. त्याला काय म्हणलं जातं, त्याला पेरिकार्डियम असं म्हणलं जातं. पेरी मीन्स अराउंड and cardium means heart. The protective coverings which are present around the heart, these protective coverings are known as pericardium. त्या प्रोटेक्टिव्ह कव्हरिंगला आपण काय म्हणतो, त्या प्रोटेक्टिव्ह कव्हरिंगला आपण पेरिकार्डियम असं म्हणतो. ओके, पेरी मीन्स अराउंड and cardium means heart. Okay, pericardium is a double membrane covering which are present around the heart, and these coverings mainly use protection to the heart. These coverings avoid overstretching of the heart. त्या हार्टला ओव्हरस्ट्रेच होऊ देत नाहीत आणि हार्टला प्रोटेक्ट करण्याचं काम ह्या कव्हरिंगचं असणार आहे. So this pericardium is nothing but this is an fibroserous covering which are present around the heart. Okay, so pericardium is a fibroserous in nature. Fibroserous. Fibroserous protective coverings which are present around the heart, these are known as pericardium. आताच आपण म्हणलं की पेरिकार्डियम जो आहे तर हा डबल मेम्ब्रेन असतो. इट इज डबल मेम्ब्रेन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज फायब्रोसिरॉस मेम्ब्रेन. यालाच आपण फायब्रोसिरॉस मेम्ब्रेन सुद्धा म्हणतो. इन दिस फायब्रोसिरॉस वर्ड देयर इज अ प्रेझेन्स ऑफ टू मिनिंग्स. याच्यामध्ये तुम्हाला दोन मिनिंग पाहायला मिळतात. द फर्स्ट वन इज कॉल्ड ॲज अन फायब्रो अँड सेकंड वन इज अन सिरॉस. आपण शब्द काय वापरला होता, डबल मेम्ब्रेन. सो हियर इज अ प्रेझेन्स ऑफ टू मेम्ब्रेन. द वन मेम्ब्रेन इज फायब्रस इन नेचर अँड द सेकंड मेम्ब्रेन इज सिरॉस इन नेचर. एक मेम्ब्रेन जे असेल तर ते फायब्रो नेचरचं आहे आणि दुसरं कुठलं आहे, सिरॉस नेचरचं आहे. ओके, सो द आउटर मोस्ट कव्हरिंग ऑफ द हार्ट, जे हार्टची सगळ्यात बाहेरची कव्हरिंग असणार आहे, व्हेन वी एक्सपोज द हार्ट, the covering which is visible, that covering is known as an fibrous layer or fibrous membrane. त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण fibrous membrane असं म्हणतो. Why it is called as an fibrous? Because this fibrous membrane which is external most covering of the pericardium or the heart, this fibro layer is mainly made up of fibrous connective tissue. It is made up of fibrous connective tissue. The fibro layer which is present here, this fibro layer is mainly made up of fibrous connective tissue. There is a presence of abundant amount of collagen fibers. Now you know that the collagen fibers are flexible but non-elastic. Collagen fibers are whitish in color. ओके, त्यांचा रंग बघितला तर पांढरा आहे, त्यांच्यामध्ये फ्लेक्सिबिलिटी असते परंतु इलास्टिसिटी प्रेझेंट नसते. अँड दीज फायबर्स आर व्हेरी स्ट्रॉंग.
हे जे फायबर्स आहेत तर हे कसे असणार आहेत तर ते स्ट्रॉंग नेचरचे असणार आहेत. म्हणून व्हाईट फायब्रस कनेक्टिव्ह टिश्यू जे आहे तर ह्यांच्यापासून जो लेअर तयार होतो दॅट इज नोन ॲज फायब्रोमेम्ब्रेन, त्याला आपण फायब्रोमेम्ब्रेन म्हणतो. As it is made up of fibrous connective tissue, as it consists of abundant amount of the collagen or the white fiber, so the outermost covering of the heart becomes white in color. So when you expose the heart look like whitish in color due to the presence of the outermost layer. तो बाहेरचा लेअर असणार आहे. या लेअरचं काम काय आहे? This layer mainly maintains the shape of the heart. तो जो हार्टचा शेप आहे तर तो मेंटेन करून ठेवणे. इट अवॉइड ओव्हर डायलेशन ऑफ द हार्ट. हा जो लेअर आहे तर हा लेअर हार्टचं होणारे जे ओव्हर डायलेशन आहे तर त्या ओव्हर डायलेशनला अवॉइड करतो. बघा आपल्या हार्टचं काम आहे ब्लडला कंटिन्युअसली पंप करत राहणे. सो देयर इज ऑलवेज कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन इन द चेंबर्स ऑफ हार्ट. आयुष्यभर हे हार्ट आपलं काम करत राहणार आहे. परंतु ते कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशनच्या प्रोसेसमध्ये हार्टच्या मसल जर थोड्याशा वीक झाल्या तर हार्टचं डायलेशन होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे हार्ट प्रमाणापेक्षा मोठं होईल आणि हार्ट जर प्रमाणापेक्षा जास्त मोठं झालं तर इट अप्लाय प्रेशर ऑन द लंग्स. कारण की ते दोन लंग्सच्या मध्यभागी प्रेझेंट आहे आणि इथे काही खूप मोकळी जागा नाहीये. प्रत्येक ऑर्गनला पर्टिक्युलर त्याची जागा दिलेली आहे आणि तेवढ्याच जागेमध्ये ते हार्ट असायला पाहिजे. मग हार्टला ओव्हर डायलेट होऊ द्यायचं नाहीये, त्याला पसरू द्यायचं नाहीये. म्हणून हार्टचं होणारं जे ओव्हर डायलेशन आहे तर ते ओव्हर डायलेशन अवॉइड करण्याचं काम कोणाचं आहे तर हा जो फायब्रो लेअर आहे तर ह्या फायब्रो लेअरचं हे काम असणार आहे मुख्यतः. ओके, so the fibrous layer is rigid, it is a tough in nature, it is a protective in nature and it avoid the over dilation of the heart. तो हार्टचं ओव्हर डायलेशन होऊ देत नाही, हे त्याचं मुख्य काम आहे. आता आपल्याला हा जो फायब्रस लेअर आहे हा फायब्रस लेअर काढावा लागेल. जर आपण फायब्रस लेअर काढला नाही तर आपल्याला हार्ट कसं दिसेल? सो विथ द हेल्प ऑफ सीझर एक कैची घेऊयात आणि कैचीच्या साहाय्याने तो जो फायब्रस लेअर आहे त्या फायब्रस लेअरला आपण कट करूयात. लवकर कट सुद्धा होणार नाहीये बिकॉज देयर इज अ प्रेझेन्स ऑफ व्हाईट फायबर्स. कारण की तिथे आपल्याला पांढऱ्या रंगाचे जे फायबर्स आहेत ते पाहायला मिळतात विच आर रिजिड अँड टफ इन नेचर. सो वी हॅव टू कट इट विथ द हेल्प ऑफ सीझर. त्या सीझरच्या साहाय्याने आपण त्याला कट करून टाकलं. आता हा जर लेअर आपण कट केला तर एक्झॅक्टली आपल्याला हार्ट दिसतं का? नाही दिसणार. Because just below this fibrous layer there is a presence of the second layer of the heart which is known as serous. जो सेकंड लेअर आहे हार्टचा तर त्या सेकंड लेअरला आपण serous membrane असं म्हणतो. serous. The serous membrane is mainly made up of mesothelium, epithelium, endothelium, mesothelium. Mesothelium that means nothing but the squamous epithelium. Epithelium म्हणतो ना आपण, epithelial tissue, squamous epithelium. Endothelium आतल्या साइडने असेल तर त्याला endothelium म्हणलं आणि मध्यभागी असेल तर then that is known as mesothelium. So the serous layer is mainly made up of mesothelium. हा कशापासून तयार झाला? हा तयार झालेला आहे मेसोथेलियम पासून. मेसोथेलियम इज नथिंग बट इट इज an squamous epithelium. हा कोण आहे? हा स्क्वॅमोज इपिथेलियम आहे. इट इज मेड अप ऑफ स्क्वॅमोज इपिथेलियम. हा स्क्वॅमोज इपिथेलियम पासून तयार झालेला असेल. बट दिस serous लेअर विच इज प्रेझेंट जस्ट बिलो दिस फायब्रस लेअर, या फायब्रसच्या जस्ट खाली प्रेझेंट असणारा जो serous आहे, दिस serous लेअर इज अगेन मेड अप ऑफ टू मेम्ब्रेन्स. serous मध्ये सुद्धा आपल्याला दोन मेम्ब्रेन जे आहेत तर ते दोन मेम्ब्रेन पाहायला मिळतात. The first one is called as an outer serous. Outer serous pericardium. Outer serous pericardium. It is also known as parietal pericardium. यालाच दुसरं नाव आहे. It is also called as an parietal. Outer serous pericardium. This outer serous pericardium is present exactly below the fibrous membrane. हा कोणाच्या खाली प्रेझेंट असणार? हा एक्झॅक्टली जो फायब्रस मेम्ब्रेन आहे त्या फायब्रस मेम्ब्रेनच्या हा एक्झॅक्टली खाली प्रेझेंट असणार. That is known as outer or it is also called as parietal layer. त्याला आपण outer किंवा parietal layer. हा जो serous मेम्ब्रेन आहे हा कशापासून तयार झाला? हा स्क्वॅमोज इपिथेलियम पासून तयार झाला.
So just below this fibrous pericardium, there is a presence of a parietal or outer serous pericardium. Now we have to break this layer also. कैचीच्या साह्याने आपण याला कट करूयात. But when we insert the scissor in this layer, then water oozes out. जर तुम्ही ह्या लेयरला कट केलं तर भरपूर पाणी जे आहे तर ते पाणी बाहेर पडणार आहे. घाबरू नका, ते फक्त पाणी आहे, दॅट इज नॉट ब्लड. तुम्हाला असं वाटेल की हार्ट खराब झालं की काय, नाही, हार्ट काही खराब झालेलं नाही अजून. फक्त तुम्ही काय केलंय की हा आउटर लेअर जो आहे तर त्या आउटर लेअरला कट करण्याचा प्रयत्न केलाय. त्या आउटर लेअर मध्ये तुम्ही कैची इन्सर्ट केली की भरपूर पाणी जे आहे तर ते पाणी बाहेर पडणार आहे आणि नंतर हा जो लेअर आहे तर तो खाली सेटल केला जाणार आहे. सो दॅट इज अन आउटर. नाव कट दिस टोटल लेअर. हा पूर्ण लेअर जो आहे तर तो कट करून टाका. आता ह्या आउटर सिरॉस पेरिकार्डियमच्या खाली अजून एक लेअर प्रेझेंट असतो अँड दॅट लेअर इज नोन ॲज इनर सिरॉस पेरिकार्डियम. इनर सिरॉस pericardium. It is called as an inner serous pericardium or it is also known as visceral layer. याला काय म्हणलं आपण? याला आपण visceral layer असं म्हणलं. Now these are the three coverings. Out of these three, two are serous and one is fibro. So the coverings are called as fibroserous. म्हणून यांना काय म्हणतो आपण? आपण यांना fibroserous असं म्हणतो. आता बघा, सगळ्यात पहिले आपण काय केलं तर फायब्रस लेअर जो आहे तर तो ब्रेक केला, तो काढून टाकला. तो काढून टाकला की त्याच्या खाली आपल्याला दिसला कुठला? आउटर सिरॉस. बरोबर आहे. फायब्रस ब्रेक केला की आपल्याला काय दिसला? आउटर सिरॉस दिसला. आउटर सिरॉस आपण काढून टाकला की त्याच्या खाली आपल्याला लेअर दिसणार आहे, दॅट इज द इनर सिरॉस. आता आपल्याला इनर सिरॉस काढावं लागेल का? नाही, इनर सिरॉस काढता येत नाही. Because inner serous membrane is transparent and it is adhere to the heart. तो काय असतो? हार्टला adhere झालेला असतो. adhere झाला म्हणजे काय? हार्टला चिटकलेला असतो. तुम्हाला तो लेअर काढता येत नाही. जसं की आपल्या पुस्तकाला वर लॅमिनेशन केलेलं असतं, बरोबर आहे. आणि ते लॅमिनेशन काढत असताना जर आपण ते लॅमिनेशन जोरदार ओढून काढलं तर कधी कधी त्या पुस्तकावर असणारे ते जे चित्र आहे ते सुद्धा त्या लॅमिनेशन सोबत निघून जातं, कारण की ते त्याला घट्ट चिटकून बसलेलं असतं. तर हा जो लेअर आहे इनर सिरॉस पेरिकार्डियम, दिस लेअर इज इनसेपरेबल. हा लेअर निघणार आहे का? हा लेअर निघत नाही. बिकॉज दिस लेअर इज अटॅच्ड विथ द आउटर सरफेस ऑफ द हार्ट. तो हार्टच्या ज्या मसल्स आहेत तर त्या मसल्सला बिलकुल चिटकून बसलेला लेअर आपल्याला पाहायला मिळतो. दॅट इज कॉल्ड ॲज व्हिसरल. म्हणून तर त्याला नाव दिलं आपण व्हिसरल. ओके, सो इट इज इनर ऑर व्हिसरल. म्हणजे तुम्हाला लेअर किती काढायचे हार्टवरचे? फक्त 2 लेअर काढून टाकायचे. कुठला लेअर काढून टाकायचा? जो तुम्हाला बाहेरच्या साईडने दिसतो व्हाईट कलरचा फायब्रस, त्याला तुम्ही काढू शकता. तो व्हाईट काढला की त्याच्या खाली तुम्हाला दिसतो कुठला? आउटर सिरॉस म्हणजेच कुठला? परायटल लेअर दिसतो. त्या परायटल लेअरला तुम्ही कैचीच्या साहाय्याने इझिली कापू शकता, कारण की तो स्क्वॅमोज इपिथेलियम पासून तयार झाला. तो काही खूप रिजिड नेचरचा नसणार आहे. ओके, आणि तो लेअर काढून टाकला की मग तुम्हाला हार्टचा कुठलाही लेअर काढण्याची गरज पडत नाही. तुम्हाला क्लिअर कट सगळ्यात खालच्या साईडला दिसणार आहे तो म्हणजे इनर सिरॉस पेरिकार्डियम, विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज व्हिसरल अँड यू कॅनॉट सेपरेट दिस व्हिसरल लेअर. त्याला तुम्ही सेपरेट करू शकता का? नाही. आणि तो काढायची गरज आहे का? नाही, कारण की तो ट्रान्सपरंट नेचरचा आहे. त्याच्या खाली प्रेझेंट असणारा हार्ट तुम्हाला एक्झॅक्टली जशाला तसं दिसणार आहे, म्हणून त्या लेअरला काढण्याची गरज पडत नाही. ओके, दिस इनर ऑर व्हिसरल लेअर इज ऑल्सो नोन ॲज इपिकार्डियम. याला दुसरं एक नाव आहे. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अन इपिकार्डियम. It is also known as epicardium. Epi means above, वर असणारा. कोणावर आहे? तो हार्ट वर प्रेझेंट आहे. इट इज adhere to the heart and it becomes the part of heart wall. तो कोणाचा भाग होणार आहे? हार्टची जी वॉल आहे तर त्या हार्टच्या वॉलचा तो भाग होणार आहे. कारण की जरी हा प्रोटेक्टिव्ह लेअर असेल हार्टच्या वरचा, तरी तो हार्टला चिटकून बसलेला आहे. You cannot separate it, so it becomes the part of heart wall and it is the outermost layer of the heart wall. बघा, 2 गोष्टींमध्ये कन्फ्युजन होतं. हार्टची वॉल
आणि पेरिकार्डियम. पेरिकार्डियमचा सगळ्यात आतला लेअर कुठला? इनरमोस्ट लेअर, दॅट इज द व्हिसरल लेअर. हा सगळ्यात आतला असेल. व्हेन यू थिंक अबाउट द पेरिकार्डियम, ज्यावेळेस तुम्ही पेरिकार्डियमचा विचार करणार आहात त्यावेळेस सगळ्यात आतला लेअर जो असेल दॅट इज द इनर सिरॉस पेरिकार्डियम. आणि ज्यावेळेस मी म्हणेन द आउटर मोस्ट लेअर ऑफ द हार्ट वॉल, हार्टची वॉल, भिंत, हार्टची वॉल, हार्टच्या वॉलचा सगळ्यात बाहेरचा लेअर कुठला? तर हार्टच्या वॉलचा सगळ्यात बाहेरचा लेअर असेल दॅट इज द व्हिसरल लेअर ऑर इनर सिरॉस पेरिकार्डियम ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इपिकार्डियम. म्हणजे दोन वेगवेगळ्या दृष्टीने आपण त्या लेअरकडे पाहू शकतो. सगळ्यात आतलाही तोच आहे आणि सगळ्यात बाहेरचा सुद्धा तोच आहे, म्हणून आपण त्याला एक एक्स्ट्रा नाव दिलं या ठिकाणी. काय नाव दिलं आपण त्याला? इपिकार्डियम. हे नाव आपण त्याच्यासाठी वापरतो. हे तर झालं एक्सप्लेनेशन. तुमचं इमॅजिनेशन कुठपर्यंत गेलं आय डोंट नो. याला थोडस आपण डायग्रामॅटिक फॉर्म मध्ये बघूयात. ओके, पहिली जी संधी दिली मी तुम्हाला तर ती तुम्ही इमॅजिनेशन करावं, व्हिज्युअलाइज इट. जोपर्यंत तुमचं व्हिज्युअलायझेशन होणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे लक्षात राहणार नाहीये. कारण की मी काही माझं हार्ट ओपन करून तुम्हाला दाखवू शकत नाही की असं असं असतं बघा, किंवा मी असं म्हणू शकत नाही तुमच्यापैकी एखाद्याने इथे या, मी तुमची सर्जरी करून बाकीच्यांना दाखवतो आणि तुला पण दाखवतो हार्ट, असंही म्हणू शकत नाही. सो यू हॅव टू व्हिज्युअलाइज इट. तुम्ही त्याला व्हिज्युअलाइज केलं पाहिजे. आता तुमचं जे व्हिज्युअलाइज आहे, व्हिज्युअलायझेशन जे आहे तुमचं, त्याला थोडंसं आपण डायग्रामॅटिक फॉर्म मध्ये आणूयात जेणेकरून तुम्हाला ते अजून चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवता येईल. ओके, बघा, हार्टच्या वर प्रेझेंट असणारे स्ट्रक्चर्स किंवा हार्टचं स्ट्रक्चर आणि मँगो. तुम्ही म्हणाल सर काय आंबा आंबा आंबा, उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, मँगोचा सीझन आहे, म्हणून आताच तुम्ही त्या मँगोला पाहू शकता. एक्झॅक्टली, फ्रूट तुम्ही शिकला असाल बॉटनीमध्ये, फ्रूटचं स्ट्रक्चर आणि हार्ट बोथ आर सेम. आपण काय म्हणलं की हार्ट इज कव्हर्ड ऑर प्रोटेक्टेड बाय फायब्रोसेरस कव्हरिंग विच इज कॉल्ड ॲज पेरिकार्डियम, विच इज अन डबल मेम्ब्रेन स्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये आपल्याला डबल मेम्ब्रेन जे आहे ते डबल मेम्ब्रेन पाहायला मिळतं. दोन मेम्ब्रेन आहेत, एक आहे फायब्रो आणि दुसरा आहे सिरॉस. सो हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ आवर हार्ट. एक्झॅक्टली इथे आपला हार्ट जे आहे तर हे हार्ट, हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ आवर हार्ट, हे हार्ट आहे. सो ऍट द आउटर मोस्ट साइड, सगळ्यात बाहेरचा जर आपण विचार केला लेअरचा, तर ऍट द आउटर मोस्ट साइड देयर इज अ प्रेझेन्स ऑफ दिस फायब्रस पेरिकार्डियम. हा सगळ्यात बाहेरच्या साइडने प्रेझेंट असणारा लेअर आहे, याला आपण म्हणलं फायब्रस पेरिकार्डियम. इट इज द फायब्रस पेरिकार्डियम. कशापासून तयार झाला? यू नो दॅट इट इज मेड अप ऑफ कोलॅजन फायबर्स ऑर द व्हाईट फायबर्स, दॅट इज अ डेन्स कनेक्टिव्ह टिश्यू. हा त्याच्यापासून तयार झाला. हा झाला फायब्रस. सो दिस वन इज द आउटर मोस्ट लेअर. इट इज कॉल्ड ॲज अन फायब्रस. इट इज अ फायब्रस पेरिकार्डियम. Just below this fibrous pericardium there is a presence of the second layer. याच्या खाली दुसरा लेअर असणार आहे and that second layer is known as serous. तो जो सेकंड लेअर आहे, that second layer is known as serous, but in serous there is again presence of the two layers. याच्यामध्ये परत आपल्याला दोन लेअर जे आहेत तर ते दोन लेअर पाहायला मिळतात. ओके, सो द आउटर serous layer which is present just below the fibrous pericardium, जो या फायब्रस पेरिकार्डियमच्या एक्झॅक्टली खाली प्रेझेंट असणार आहे, इट इज नोन ॲज outer or parietal serous pericardium. So here is the presence of outer or parietal serous pericardium which is present exactly below the fibrous pericardium, जो की fibrous pericardium च्या exactly खाली present असणार. Okay, then just below this outer serous pericardium there is a presence of the second layer of serous pericardium which is known as inner or visceral, ज्याला आपण inner किंवा visceral असं म्हणतो. But this inner or visceral layer of pericardium it is adhere to the heart. तो कशाला अधेर झाला? तो हार्टला अधेर झालेला असतो. म्हणजे हार्टची जी वॉल आहे तर त्या हार्टच्या वॉलला तो एक्झॅक्टली चिटकून बसलेला असतो. यू कॅन्ट सेपरेट इट.
तुम्हाला त्याला बिलकुल सेपरेट करता येणार नाही. आणि तुम्ही जर म्हणलात नाही सर आम्ही तो इनर लेअर जो आहे तो सुद्धा बाजूला करणार, देन यू डॅमेज द हार्ट मसल्स. तर हार्टच्या मसल जे आहेत तर त्या हार्टच्या मसलला तुम्ही डॅमेज कराल. हा लेअर आपल्याला काढण्याची गरज नाहीये, कारण की हा लेअर कसा असतो, ट्रान्सपरंट असतो. इट इज ऑल्सो मेड अप ऑफ मिझोथेलियम, दॅट मीन्स द स्क्वॅमोज इपिथेलियम. तो सुद्धा स्क्वॅमोज इपिथेलियम पासूनच तयार झालेला असेल. सो हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ दॅट परायटल and here is the presence of that visceral layer. Both these are the serous pericardium. हे काय आहेत, हे आहेत serous pericardium. So fibro plus serous is equal to fibroserous, that is our pericardium. परंतु अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला इथे लक्षात येईल. In between the parietal and visceral, in between outer and inner serous pericardium, there is a presence of space, cavity. ह्या दोघांच्या मध्ये जी कॅव्हिटी आहे तर ती कॅव्हिटी प्रेझेंट आहे. अँड दिस कॅव्हिटी इज नोन ॲज पेरिकार्डियल कॅव्हिटी. या कॅव्हिटीला काय म्हणलं जातं, तर ह्या कॅव्हिटीला म्हणलं जातं पेरिकार्डियल कॅव्हिटी. Pericardial cavity. It is called as a pericardial cavity. This pericardial cavity, peri means around, cardium means heart. The cavity which is present around the heart, the cavity is called as a pericardial cavity. And pericardial cavity is mainly formed by, कोणामुळे तयार झाली, serous membrane मुळे तयार झाली. Because these two serous layers are not in contact with each other, but they are separated from each other. दोन सिरॉस लेअर जे आहेत तर हे दोन सिरॉस लेअर एकूण एकापासून कसे येतो, हे सेपरेटेड. हे एकूण एकाला चिटकलेले आहेत का, नाही. हे दोघ जण एकूण एकापासून सेपरेट आहे. सिरॉस मधला एक लेअर जो आहे तर तो फायब्रस पेरिकार्डियमला अटॅच आहे आणि दुसरा जो लेअर आहे तर तो हार्टच्या वॉल सोबत अटॅच आहे. म्हणजे या दोन लेअरच्या मध्ये आपल्याला रिकामी जागा जी आहे तर ती रिकामी जागा पाहायला मिळते. अँड दॅट स्पेस इज नोन ॲज अ पेरिकार्डियल कॅव्हिटी. दिस पेरिकार्डियल कॅव्हिटी इज नॉट एम्प्टी, बट द पेरिकार्डियल कॅव्हिटी इज फिल्ड बाय फ्लुइड. ही कशाने भरलेली आहे, ही फ्लुइडने भरलेली असते. पेरिकार्डियल कॅव्हिटी इज फिल्ड बाय फ्लुइड अँड द फ्लुइड इज नोन ॲज पेरिकार्डियल फ्लुइड. त्या फ्लुइडला काय म्हणतो आपण, दॅट फ्लुइड इज कॉल्ड ॲज अ पेरिकार्डियल फ्लुइड. सो पेरिकार्डियल कॅव्हिटी विथ पेरिकार्डियल फ्लुइड, हे घटक आपल्याला इथे पाहायला मिळतं. सो दिस टोटल कॅव्हिटी इज फिल्ड बाय पेरिकार्डियल फ्लुइड. आपण ज्यावेळेस म्हणलं की आपण हार्टला एक्सपोज केलं, हार्टला एक्सपोज केल्याच्या नंतर आपण हार्टचा सगळ्यात बाहेरचा लेअर जो आहे, जो पांढऱ्या रंगाचा दिसतो, तो सीझरच्या साह्याने कट केला, कात्रीच्या साह्याने. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा लेअर दिसला होता त्याच्या खाली, आणि त्या दुसऱ्या लेअर मध्ये आपण कात्री इन्सर्ट केली की खूप सारं पाणी बाहेर पडलं होतं. बरोबर आहे, भरपूर प्रमाणामध्ये पाणी जे आहे तर ते पाणी बाहेर पडलं, कारण की आपण हा लेअर कट केला. आणि ज्यावेळेस आपण परायटल लेअरला कट करतो त्यावेळेस इथे असणारं पेरिकार्डियल फ्लुइड जे आहे तर हे पेरिकार्डियल फ्लुइड काय झालं, ते बाहेर पडलं. मी म्हणलं तुम्हाला घाबरू नका, ते ब्लड नाहीये, ते नुसतं पाणी आहे, ते बाहेर पडणारच आहे. कारण की हा जो स्पेस आहे ह्या स्पेस मध्ये प्रेझेंट असतं पेरिकार्डियल फ्लुइड. किती असतं, एका अडल्ट ह्युमनचा जर आपण विचार केला तर अप टू 50 ml देयर इज अ प्रेझेन्स ऑफ पेरिकार्डियल फ्लुइड अँड दिस फ्लुइड इज सिक्रेटेड बाय दिस विसरल लेअर, सिरॉस लेअर. विसरल म्हणण्यापेक्षा सिरॉस म्हणूयात आपण. हा जो सिरॉस लेअर आहे, हा सिरॉस लेअर या ठिकाणी हे जे पेरिकार्डियल फ्लुइड आहे तर ते पेरिकार्डियल फ्लुइड स्वतः सिक्रेट करतं. म्हणजे व्हिसरल आणि परायटल लेअर कडून काय झालं, पेरिकार्डियल फ्लुइड जे आहे तर ते या ठिकाणी कंटिन्युअसली सिक्रेट होत राहिलं. इट इज अन एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड. हे काय आहे, हे एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आहे. आपल्या शरीरामध्ये खूप सारे एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आहेत, त्यांच्यापैकी pericardial fluid is again one of the extracellular fluid which is present around the heart. It is secreted by the serous pericardium. मग आपण हा दुसरा लेअर जो आहे तो ब्रेक केला, पाणी जे आहे ते पाणी निघून गेलं आणि मग आपल्याला दिसला कुठला, आपल्याला दिसला लेअर व्हिसरल लेअर. परंतु व्हिसरल लेअरला काढण्याची गरज नाहीये. म्हणजे हार्ट नुसतंच ठेवलेलं नाहीये,
हार्ट खूप वेल प्रोटेक्टेड आहे. हार्टच्या प्रोटेक्शनसाठी एक तर तुमच्याकडे स्टर्नम आहे, त्याच्यानंतर रिब्स आहे, त्याच्यानंतर तुमचा डायफ्रागम आहे, त्याच्यानंतर तुमची क्लॅव्हिकल आहे, बॅक साइडने तुमचा व्हर्टिब्रल कॉलम आहे, लंग्स, हार्टच्या बाजूला 2 लंग्स प्रेझेंट आहेत. एवढं प्रोटेक्टेड असताना सुद्धा हार्टवर किती प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहेत बघा. आणि ह्या प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग खूप महत्वाच्या आहेत, कारण की ह्या हार्टला मेकॅनिकल इंजुरीज होऊ देत नाहीत आणि हार्टचं ओव्हर डायलेशन होऊ देत नाहीत. त्याच्यासाठी हे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग अत्यंत महत्वाचे असतात. आणि इथे प्रेझेंट असणारे हे जे पेरिकार्डियल फ्लुइड आहे, हे पेरिकार्डियल फ्लुइड कॉन्स्टंटली हार्टवर सगळ्या साइडने प्रेशर जे आहे तर ते मेंटेन करून ठेवतं. मग हे जे पेरिकार्डियल फ्लुइड आहे, ह्या पेरिकार्डियल फ्लुइडचं इम्पॉर्टन्स काय आहे ते आपल्याला बघायचंय. परंतु त्या इम्पॉर्टन्स कडे जाण्याच्या आधी आपण ह्या डायग्राम कडे जाऊयात. दिस डायग्राम लुक लाईक द सेक्शन ऑफ फ्रूट. फ्रूटचं सेक्शन, मँगोचा सेक्शन घेतल्यासारखं दिसतं का नाही? दिस वन इज अन इपिकार्प. बरोबर आहे, दिस वन इज इपिकार्प. दिस पोर्शन इज मिझोकार्प and here is the presence of the endocarp and here is the presence of the seed of mango. घरी गेल्याच्या नंतर आंबा उभा कट करा. तुम्हाला आंब्याची बाहेरच्या साईडची ती स्किन दिसेल सगळ्यात पहिले. एक तर ती ग्रीन कलरची असेल, जर कैरी असेल तर आंबा पिकला तर तो गोल्डन येलो कलरचा तुम्हाला दिसेल. तो जो पोर्शन दिसतो बाहेरून कन्सिडर करा, दॅट इज द फायब्रस पेरिकार्डियम. तोच फायब्रस पेरिकार्डियम. त्याच्यानंतर तुम्हाला जो सेंटरला पल्प दिसतो ना, पल्प म्हणजे ते आंब्याचा रस असतो बघा, तर आपण ते माचवल्याच्या नंतर त्याचा तो रस तयार होतो, परंतु आधी तो पल्प असतो. तो मिझोकार्प जो आहे, दॅट मिझोकार्प इज एक्झॅक्टली सिमिलर विथ युअर सिरॉस पेरिकार्डियम. तो एक्झॅक्टली सिरॉस पेरिकार्डियम सारखा आहे. मग आंबा थोडासा माचवा, त्याला थोडंसं हलवा, त्याला दाबा धरून, तो जो पल्प आहे त्या पल्पचं कन्व्हर्शन ज्यूस मध्ये होईल. देन इट बिकम्स द पेरिकार्डियल फ्लुइड. तो पेरिकार्डियल फ्लुइड झाला. आणि सेंटरला जी आंब्याची कोय ना, कोय सीड, ती कोय जी आहे दॅट इज द हार्ट. बघा ती कोय किती प्रोटेक्टेड करून ठेवलेली आहे. ओके, तर ते काय, ते असणार आहे हार्ट. म्हणजे हार्ट अँड मँगो बोथ आर सिमिलर अँड बोथ आर ज्युसी. दोन्ही कसे आहेत? दोन्ही ज्युसी नेचरचे आहेत. दोघांमध्ये ज्यूस प्रेझेंट आहे. हार्ट ज्यूस म्हणजे ब्लड पंप करतो तो कॉन्स्टंटली, तो त्याचा ज्यूस. आवर हार्ट इज ज्युसी अँड मँगो इज ऑल्सो ज्युसी. बोथ आर सिमिलर. म्हणून बॉटनी आणि झोलॉजी कोरिलेट करावं. ज्यावेळेस तुम्ही दोन्ही विषय कोण एकासोबत कोरिलेट करता ना, त्यावेळेस ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने लक्षात राहतात. फक्त इथे नाव दिलं आपण फायब्रस, तर याला नाव द्या इपिकार्प. सिरॉस आहे, याला म्हणा मिसोकार्प. आणि आत आहे त्याला म्हणा एंडोकार्प. अँड हिअर इज द प्रेझेन्स ऑफ द सीड. सीड म्हणजेच तुमचं हार्ट असणार आहे. आता जाऊयात आपण त्या पेरिकार्डियल फ्लुइडच्या फंक्शनकडे. ह्या पेरिकार्डियल फ्लुइडचे काय फंक्शन्स असतात, कशासाठी असतो या ठिकाणी पेरिकार्डियल फ्लुइड, व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ दिस पेरिकार्डियल. The first function, this pericardial fluid avoid mechanical injuries to the heart and overfilling of the heart. तो हार्टला होणाऱ्या मेकॅनिकल इंजुरीज किंवा हार्टची जी ओव्हरफिलिंग आहे, तर ती ओव्हरफिलिंग तो अवॉइड करेल. इट अवॉइड मेकॅनिकल इंजुरीज, मेकॅनिकल इंजुरी to the heart, as well as it avoid overfilling of heart. हा हार्टची होणारी ओव्हरफिलिंग जी आहे, तर ती ओव्हरफिलिंग अवॉइड करणार आहे. ओव्हरफिलिंग म्हणजे काय, तुमच्या हार्टमध्ये प्रमाणापेक्षा जास्त ब्लड बसू शकत नाही. 1 लिटरचा जार आहे तुमच्याकडे, काचेचा जार, आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक बलून ठेवलाय, बलून, फुगा. तोही 1 लिटर कॅपॅसिटीचाच आहे. परंतु वी नो दॅट बलून इज स्ट्रेचेबल. तो किती फुगला जाऊ शकतो. आणि तो जो बलून आहे तुम्ही कशामध्ये प्लेस केलाय, तुम्ही तो जार मध्ये प्लेस केलाय. आणि आता तुम्ही त्याच्यामध्ये पाणी भरणार आहात. त्या बलून मध्ये किती लिटर पाणी बसेल? 1च लिटर. त्याच्यापेक्षा जास्त पाणी बसेल का? नाही. कारण की बाजूने काचेची जी बरणी आहे, ती बरणी त्या बलूनवर प्रेशर अप्लाय करायला लागेल आणि प्रमाणापेक्षा जास्त पाणी त्याच्यामध्ये बसणार नाही. त्याच पद्धतीने हा पेरिकार्डियम आहे, जो की हार्टची ओव्हरफिलिंग होऊ देत नाही, प्रमाणापेक्षा जास्त ब्लड हार्टमध्ये येऊ देत नाही. ओके, म्हणून हार्टची जी मेकॅनिकल इंजुरी आहे, तर ती मेकॅनिकल इंजुरी काय होणार आहे, ती अवॉइड केल्या जाणार आहे. त्याचबरोबर इट अवॉइड द ओव्हर डायलेशन ऑफ द हार्ट. पेरिकार्डियम काय करणार आहे, हार्टचं ओव्हर डायलेशन जे आहे, ओव्हर डायलेशन
तर त्या ओव्हर डायलेशनला तो अवॉइड करणार आहे. हार्टला प्रमाणापेक्षा जास्त तो डायलेट होऊ देत नाही. डायलेट होणं म्हणजे फुगणं. हार्ट प्रमाणापेक्षा जास्त फुगत नाही. तुमच्या घरी जर एक 70, 80, 85, 90 वर्षाचे आजी आजोबा किंवा कोणी सिनियर सिटीजन असेल आणि जर त्यांच्या चेस्टचा एक्सरे काढलेला असेल तर चेस्टचा एक्सरे काढल्याच्या नंतर हार्टची जी पोझिशन आहे तर ती क्लिअर कट दिसते. तर जनरली म्हातारपणामध्ये कार्डिओमेगालिया होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. कार्डिओमेगालिया. कार्डिओ म्हणजे हार्ट, मेगा म्हणजे मोठं, लिया म्हणजे होणे. प्रमाणापेक्षा हार्ट मोठं होणे. ओके, हे म्हातारपणामध्ये आपल्याला जाणवते. म्हातारपणामध्ये होऊ शकतं आपल्यासोबत. कार्डिओमेगालिया जो आहे तर तो आपल्याला होऊ शकतो. परंतु आता तुम्ही 17-18 वर्षाच्या आहात, तुमच्यामध्ये असेल का कार्डिओमेगालिया? नाही, कारण की तुमचा फायब्रस पेरिकार्डियम जो आहे इट इज व्हेरी स्ट्रॉंग. तो तुमच्या हार्टला ओव्हर डायलेट होऊ देत नाही, प्रमाणापेक्षा मोठं होऊ देत नाही तुमच्या हार्टला. त्याच्यानंतर दिस पेरिकार्डियल फ्लुइड विच इज प्रेझेंट इन बिटवीन, जो की ह्या दोन लेअरच्या मध्ये प्रेझेंट आहे. दिस पेरिकार्डियल फ्लुइड वर्क्स ॲज ल्युब्रिकंट. हा कशाचं काम करतो? हा ल्युब्रिकंटचं काम करणार आहे. इट वर्क्स ॲज अ ल्युब्रिकंट. हा ल्युब्रिकंट म्हणून काम करेल. ल्युब्रिकंट यु नो इट अवॉइड द फ्रिक्शन, जो घर्षण होऊ देत नाही. बघा इथे प्रेझेंट असणारा हा व्हिसरल आणि हा परायटल. ज्यावेळेस हार्टचं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असेल, आणि हार्टचं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन जबरदस्त असतं. ते कसं असणार आहे? ते जबरदस्त असणार आहे. ज्यावेळेला हार्टचं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होईल त्यावेळेला हे जे दोन लेअर आहेत व्हिसरल आणि परायटल, ह्यांच्यामध्ये काय व्हायला लागेल? घर्षण व्हायला लागेल. यांच्यामध्ये घर्षण होऊ द्यायचं नाहीये. आणि ते घर्षण होऊ द्यायचं नाहीये त्याच्यासाठी या ठिकाणी प्रेझेंट आहे हे पेरिकार्डियल फ्लुइड विच वर्क्स ॲज अन ल्युब्रिकंट, जो ल्युब्रिकंट म्हणून काम करणार आहे. दिस पेरिकार्डियल फ्लुइड also avoid the desiccation of the heart and it keep our heart moist. हृदयामध्ये ओलेपणा असला पाहिजे. पण म्हणतो नेहमी की त्याच्या हृदयात ओलेपणाच नाहीये, मायाच नाही त्याच्या हृदयात. प्रत्येकाचं हृदय ओलच असतं. Because pericardial fluid kept our heart moist and it avoid the desiccation of the heart. तो तुमच्या हृदयाला सुकू देत नाही, वाळू देत नाही तुमच्या हृदयाला. तो काय करणार आहे? तुमच्या हृदयाला ओलं ठेवण्याचं काम करणार आहे. सो इट कीप अवर हार्ट मॉइस्ट. हार्टला मॉइस्ट ठेवण्याचं काम. आणि डेसिकेशन, डेसिकेशन जे आहे तर ते डेसिकेशन अवॉइड करण्याचं काम कोणाचं आहे? तर ह्या पेरिकार्डियल फ्लुइडचं असणार आहे. तो तुमच्या हृदयाला नेहमीसाठी ओलसर ठेवणार आहे, कारण की फ्लुइड हे पाणी आहे त्याच्या बाजूने प्रेझेंट असणार आहे. दिस पेरिकार्डियल फ्लुइड ऑल्सो वर्क्स ॲज अन शॉक ऍब्सॉर्बर. पेरिकार्डियल फ्लुइड काय करणार आहे? पेरिकार्डियल फ्लुइड शॉक ऍब्सॉर्बर म्हणून काम करणार आहे. शॉक्स काय असतात? शॉक, शॉक म्हणलं की आपल्याला एकच आठवतं, विजेचा झटका, आहे की नाही? तर तो नुसता विजेचा झटका नाही, शॉक म्हणजे धक्के. शॉक या शब्दाचा अर्थ धक्का सुद्धा असा होतो. कारण की ज्यावेळेस हार्टचं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन चाललेलं असतं त्यावेळेस तिथे शॉक्स तयार होतात. आणि ते जे शॉक्स आहेत तर ते तुमच्या लंग्स मध्ये जातील. आजूबाजूचे जे ऑर्गन्स आहेत ते ऑर्गन्स सगळे अफेक्टेड होतील. मग तयार होणारे जे शॉक आहेत तर ते कोण ऍब्सॉर्ब करणार आहे? शॉक ऍब्सॉर्ब करण्याचं काम आहे पेरिकार्डियल फ्लुइडचं. सो पेरिकार्डियल फ्लुइड ऑल्सो वर्क्स ॲज अन शॉक ऍब्सॉर्बर. तो शॉक ऍब्सॉर्बर म्हणून सुद्धा काम करतो. एवढे सगळे फंक्शन्स आहेत जे की आपल्या या पेरिकार्डियम आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या त्या पेरिकार्डियल फ्लुइड कडून परफॉर्म केले जातात. सो आवर हार्ट इज व्हेरी वेल प्रोटेक्टेड इन आवर thoracic cavity by other organs as well as by the covering of the heart. And when we remove all these coverings, then we can see heart easily. त्यावेळेस तुम्हाला जे हार्ट आहे तर ते दिसेल. परंतु हार्ट पाहण्यासाठी तुम्हाला तीनही कव्हरिंग काढण्याची गरज आहे का? नाही. तर तुम्हाला फक्त 2 कव्हरिंग काढणं आवश्यक आहे. एक फायब्रस आणि दुसरी परायटल. ह्या 2 रिमूव्ह केल्या की तुम्हाला हार्ट क्लिअर कट दिसायला लागेल. कारण की इन किंवा व्हिसरल किंवा तुम्ही ज्याला एपिकार्डियम म्हणलात, इट इज अदर टू द हार्ट, इट इज इनसेपरेबल कव्हरिंग. ओके.